नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहो. पुण्यात काही ठिकाणी राज्यात हलक्या सरी पडणार आहे, हवामान खात्याकडून दिला इशारा. तर मुसळधार पाऊस असाही इशारा हवामान खात्याकडून आला आहे. तर तो मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. चला तर चालू करूया. अरबी समुद्रात नैऋत्य भागात असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण झाले आहे. शुक्रवारी तारीख 11 सकाळी पुणे कोल्हापूर कोकणात काही ठिकाणी पावसाच्या तुरळक सरी पडल्या. अरबी समुद्रात नैऋत्य भागात असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण झाले आहे. शुक्रवारी तारीख 11 सकाळी पुणे कोल्हापूर व कोकणात काही ठिकाणी पावसाच्या तुरळक सरी पडल्या. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले असून त्याचा परिणाम रब्बीतील गहू, हरभरा, ज्वारी, फळबाग व भाजीपाला पिकावर होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. तर मध्य महाराष्ट्रासह उत्तर भागात चक्रीय वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. तसेच राजस्थानच्या नैऋत्य भागात व परिसरातही चक्रीकर वाऱ्याची स्थिती आहे. त्यामुळे मागील 2 ते 3 दिवसापासून राज्यात काही भागात ढगाळ वातावरण तयार होऊन पाऊस पडत आहे. पुढील 5 ते 6 दिवस काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात खान्देशात व विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडत आहे, असा हवामान खात्याकडून इशारा देखील देण्यात आलेला आहे. ढगाळ हवामानामुळे उत्तरेकडील थंड वाऱ्याचा प्रवाहाला अडथळा तयार झाला आहे. राज्यातील जवळपास सर्वच भागातून थंडी कमी झालेली दिसत आहे. पुढील काही दिवस थंडी कमी राहणार आहे, असे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेले आहे. शुक्रवारी तारीख 11 सकाळी 8 वाजेपर्यंत गोंदिया येथे 13 अंश सेल्सिअसची सर्वात कमी नोंद झाली आहे व कमी तापमानाची नोंद झाली आहे. 4 ते 5 दिवसापासून अरबी समुद्राच्या नैऋत्य भागाच्या काही अंशी कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसानंतर खान्देशातील धुळे, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण राहणार आहे, असे अंदाज हवामान खात्याकडून आले आहे. तर तुरळक ठिकाणी गारपीट हलक्या सरी पडतील. कोकण मध्य महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भात थंडी गायब झाल्याने किमान तापमानात ही चांगलीच वाढ झाली आहे. तर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे व कोल्हापूर पुणे या भागात पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर यामुळे शेतकऱ्याच्या चिंतेचे वातावरण तयार झाले असून त्याचा परिणाम या हंगामातील म्हणजेच रब्बीतील गहू, हरभरा, ज्वारी, फळबागा, भाजीपाला या पिकावर होण्याचे अंदाज हवामान खात्याकडून तज्ज्ञांकडून देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर भागात चक्रीय वाऱ्याची स्थिती निर्माण आहे. त्यामुळे मागील 2 ते 3 दिवसापासून राज्यात काही ढगाळ वातावरण आहे व पुढील 5 ते 6 दिवस बघा मित्रांनो, पुढील 5 ते 6 दिवस काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे व मध्य महाराष्ट्रात आणि खान्देशात व विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडतील. ढगाळ हवामानाकडे उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रवाहाला अडथळा तयार झाला आहे. तर मित्रांनो बघा, महत्त्वाचे म्हणजे बघा, 4 ते 5 दिवसापासून अरबी समुद्राच्या नैऋत्य भागात काही अंश कमी दाबाचे क्षेत्र, त्यामुळे पुढे 2 ते 3 दिवसानंतर खान्देश, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या गारपीट पडण्याची शक्यता आहे. कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात विदर्भात थंडी गायब झाल्याने किमान तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.